प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। भारतात सर्वसामान्यपणे खाल्लं जाणारं फळ म्हणजे केळं। केळं हे अतिशय चविष्ट आणि पौष्टिक फळ आहे। त्यातील अनेक गुणधर्म आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात, ही गोष्ट तर तुम्हाला माहीतच असेल। पण केळ्याप्रमाणे त्याची सालही खूप फायदेशीर असते, हे तुम्हाला माहीत आहे का? सर्वसाधारणपणे आपण केळं खाल्ल्यानंतर त्याची साल कचरा समजून आपण केराच्या टोपलीमध्ये टाकतो, पण या सालीमधली अनेक घटक त्वचेला खूप फायदा देऊ शकतात। केळ्याच्या सेवनामुळे आरोग्यवर्धक तसंच सौंदर्यवर्धक देखील लाभ मिळतात। केळ्याच्या सालीमध्ये जीवनसत्व ए, बी, सी आणि फायबरनं समृद्ध असून ते त्वचा आणि केसांसाठी खूप फायदेशीर ठरतं। याप्रमाणे डोळ्यांखालील काळी वर्तुळं म्हणजेच डार्क सर्कल घालवण्यासाठी त्याचा वापर करता येऊ शकतो। केळ्याच्या सालीचा वापर कसा करावा जाणून घेऊयात सविस्तर माहिती। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण साद लाईव्हचं बेटर लिव्हिंग। त्वचा तरुण आणि डागविरहित राहण्यासाठी केळ्याची साल अँटीऑक्सिडंट गुणधर्म, फ्री रेडिकल्सची समस्या दूर करण्यात आणि सर्व प्रकारचं नुकसान भरून काढण्यातही खूप मदत करतात। जर तुमच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं अर्थात डार्क सर्कल असतील तर ती मिटवण्यात तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्ही केळ्याच्या सालीची मदत घेऊ शकता। केळ्याची साल त्वचेवर घासल्यानं त्वचेवरील चमक वाढते आणि त्याप्रमाणे सुरकुत्या देखील कमी होतात। सोबतच चेहऱ्यावरील मुरमा आणि डागांची समस्याही हळूहळू दूर होण्यास मदत मिळते। केळ्याची साल चेहऱ्यावर रगडल्यास त्वचा हायड्रेट राहण्यास मदत होते। झोपेतून सकाळी उठल्यानंतर काही जणांचे डोळे सुजलेले असतात, ही समस्या दूर करण्यासाठी आपण केळ्याच्या सालीचा उपयोग करू शकता। काही मिनिटांसाठी केळ्याची साल केवळ आपल्या डोळ्यांवर ठेवा। एका संशोधनानुसार केळ्याच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणात फिनोल्सचे गुणधर्म असतात। केळ्याच्या सालीमध्ये अँटीमायक्रोबियल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांचा समावेश असतो। तसंच केळ्याच्या सालीमध्ये बायोॲक्टिव्ह कंपाऊंड आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात। केळ्याच्या सालीतील हे गुणधर्म त्वचेसाठी फायदेशीर मानले जातात। केळ्याच्या सालीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म देखील असतात। हे घटक आपल्या केसांच्या आरोग्यासाठी पोषक असतात। केळ्याच्या सालीपासून हे हेअर मास्क तयार करून वापरल्यास कोंड्याची समस्या दूर होण्यास मदत होते आणि केसांचा पोत देखील सुधारण्यास मदत मिळते। आता केळ्यांच्या सालीपासून हेअर मास्क तयार करण्याची पद्धत कशी आहे ती जाणून घेऊयात। केळ्याची साल मिक्सरच्या भांड्यांमध्ये वाटा आणि पेस्ट तयार करा। तुमचे केस तेलकट असल्यास यामध्ये कोरफड मिक्स करा। केस कोरडे असल्यास त्यामध्ये 1 चमचा नारळाचं तेल मिक्स करावं। केस गळतीची समस्या रोखण्यासाठी पपईचे 1 स्लाइस मिक्स करू शकता। त्वचा डागविरहित आणि चमकदार होऊ शकते आणि सर्वप्रथम केळीची साल सोलून त्याचे 2 तुकडे करा आणि 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा। नंतर ते फ्रीजमधून बाहेर काढा आणि 15 ते 20 मिनिटं डोळ्यांखाली ठेवा। हे साल काढल्यानंतर तुमचा चेहरा काही वेळ तसाच राहू द्या। 5 मिनिटांनी चेहरा साध्या पाण्याने धुवा आणि याचा वापर आठवड्यातून 2 ते 3 दिवस करा। हा उपाय केल्याने त्वचेला फायदा होईल। आता दातांचा पिवळेपणा देखील तुम्ही दूर करू शकता तर केळ्याच्या सालीच्या मदतीनं। जर तुमचे दात पिवळे पडले असतील तर तुम्ही केळ्याच्या सालीचा वापर करू शकता। केळ्यामध्ये पोटॅशियम मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळेच तुमच्या दातांवरील पिवळा थर निघून जाण्यास मदत मिळते। हा उपाय करण्यासाठी दररोज ब्रश केल्यानंतर तुम्हाला तुमच्या दातांवर केळ्याची साल फिरवायची आहे। साधारण 2 मिनिटं तरी तुम्ही ती तुमच्या दातांवर घासायला हवी। हा उपाय केल्यानंतर आठवड्याभरातच तुम्हाला योग्य तो फरक जाणवेल। आता केळ्याची साल फेकून न देता त्याचा तुमच्या त्वचेच्या सौंदर्यासाठी नक्की वापर करा। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण साद लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।